तर बेसिकली आपण काय आज बघणार आहोत, एसक्यूएल सर्व्हर मॅनेजमेंट काय आहे. ठीक आहे. फुल फॉर्म ऑफ एसक्यूएल इज स्ट्रक्चर क्वेरी लँग्वेज. फुल फॉर्म ऑफ एसक्यूएल इज स्ट्रक्चर क्वेरी लँग्वेज. तर डीप मध्ये डीबीएमएस काय आहे, देन टेबल्स काय आहेत, याच्या आधी आपण एसक्यूएल ची बेसिक इन्फॉर्मेशन बघू. डीप मध्ये डेटाबेसच्या कन्सेप्ट मध्ये जायच्या आधी आपण एसक्यूएल सर्व्हर काय आहे बघू. ठीक आहे. मी डायग्राम काढतोय, ड्रॉ करून घ्या सगळे. ठीक आहे. एसक्यूएल सर्व्हर, एसक्यूएल सर्व्हर एक आरडीबीएमएस प्रोडक्ट आहे, रिलेशनल डेटाबेस मॅनेजमेंट सिस्टम. फुल फॉर्म ऑफ आरडीबीएमएस इज रिलेशनल डेटाबेस मॅनेजमेंट सिस्टम. फक्त फुल फॉर्म लक्षात ठेवा, पुढे मी सांगेन आरडीबीएमएस काय. ठीक आहे. Sir, please repeat once again the full form. Relational Database Management System. RDBMS. Relational Database Management System. Okay, sir, thank you. Okay. Most welcome. Then हा प्रोडक्ट आपण जो यूज करतोय MS SQL सर्व्हर, तो मायक्रोसॉफ्ट ऑफिस आहे, सॉरी मायक्रोसॉफ्टचा आहे. इथे बघा एसक्यूएल सर्व्हर मी सर्च करते, एसक्यूएल सर्व्हर मॅनेजमेंट. इथे दिसेल आहे ना मायक्रोसॉफ्ट एसक्यूएल सर्व्हर मॅनेजमेंट. Yes, sir. ओके, मायक्रोसॉफ्टचे आहे. MS मीन्स मायक्रोसॉफ्ट. डेव्हलप केले मायक्रोसॉफ्ट. ओके. इन द इयर पण मेन्शन करा. हे तुमच्या बेसिक साठी, इंटरव्ह्यूला तुम्हाला याचे काही क्वेश्चन विचारणार नाही. ओके, इंटरव्ह्यूला याचे तुम्हाला काही क्वेश्चन विचारणार नाही. ओके. 1989 साली डेव्हलप केलाय. एसक्यूएल सर्व्हर एक आरडीबीएमएस प्रोडक्ट आहे, मायक्रोसॉफ्ट ऑफिसने डेव्हलप केलेला आहे. आणि इट इज अ बॅक एंड टूल. आपण सध्या कोणता टूल बघणार आहोत? बॅक एंड टूल. ओके, बॅक एंड टूल. So by using backend tool, backend application is generated. So basically MS SQL Server a backend tool है. What is front end? Front end म्हणजे काय? कोणी अवेअर आहे का फ्रंट एंड बद्दल? Yes. What is front end? What is front end? Front end म्हणजे काय? User can So easily user interface. Yes. That means user can easily interact with front end. Okay. In case of view, आपण व्ह्यू करू शकतो आणि व्यवस्थित त्याच्याशी इंटरॅक्ट करू शकतो. फ्रंट एंड ऍप्लिकेशन. तर फ्रंट एंड जे ऍप्लिकेशन डेव्हलप होते ते कोणत्या लँग्वेज मधून होते? फॉर एक्झाम्पल फेसबुक आहे. एक्झाम्पल फेसबुक. फेसबुक साठी कोणती लँग्वेज यूज केली माहितीये का कुणाला? PHP यूज केलं. ओके. देन डिफरंट लँग्वेजेस कोणकोणते आहेत आणखीन? लँग्वेजेस मार्केटमध्ये जावा, C++, पायथॉन, देन C++, .NET, ASP.NET, आणखीन Angular. Okay, Angular. So for development purpose,
टू डेव्हलप फ्रंट एंड ऍप्लिकेशन वी नीड दीज लँग्वेजेस. ओके, आपल्याला या लँग्वेजेसची गरज आहे. हे लँग्वेजेस कोण यूज करतं? बेसिकली डेव्हलपर यूज दिस लँग्वेज. आपण यूज करतो का ऍप्लिकेशन डेव्हलप करायला ऍज अ टेस्टर? नो, वी आर No, जस्ट sir. व्हॅलिडेटिंग ऍज पर क्लायंट रिक्वायरमेंट. पेज आहे का, त्याच्यामध्ये जे फील्ड्स आहेत, जो काही डेटा आहे तो बॅकएंडला सेव्ह होतो की नाही, आपण व्हॅलिडेट करतो, क्रॉस चेक करतो रिक्वायरमेंट नुसार आहे का. तो फ्रंट एंड डेव्हलपमेंट करतो डेव्हलपर बाय युझिंग दिस लँग्वेज फ्रंट एंड. ओके, देन व्हॉट इज बॅक एंड? बॅक एंड टूल. येस, बॅक एंड टूल कोणकोणते आहेत त्यामधलं आपण एक आता एक बघतोय टूल. एक्झाम्पल SQL सर्व्हर 2014 एक एक्झाम्पल आपण बघतोय. देन मार्केटमध्ये आणखी एक बॅक एंड टूल आहे, ओरॅकल आहे. ऐकले ओरॅकल बद्दल? MS ऍक्सेस. आणखीन यस, ओरॅकल आहे, MS ऍक्सेस, MongoDB. ओके, SQL सर्व्हर हे बॅक एंड टूल आहे. तर बॅक एंड टूलचा यूज करून आपण डेटाबेस टेस्टिंग परफॉर्म करतो. बॅक एंड टूलचा आपण यूज करून डेटाबेस टेस्टिंग परफॉर्म करतो. फॉर एक्झाम्पल कन्सिडर दिस ऍप्लिकेशन, जीमेल ऍप्लिकेशन. येस, सो हे कोणतं पेज आहे? रजिस्ट्रेशनचं पेज आहे. येस, जीमेल रजिस्ट्रेशनचं पेज आहे. फर्स्ट नेम, लास्ट नेम, युजर नेम, देन पासवर्ड तुम्ही एंटर करता, देन नेक्स्ट. हे काय फ्रंट एंड ऍप्लिकेशन आहे. लुक अँड फील तुम्हाला दिसतंय इथे. येस, फॉर एक्झाम्पल हे जे तुम्ही डेटा इन्सर्ट करताय, ओके, ते बॅकएंडला कुठेतरी स्टोअर होत असेल हा डेटा सर्व्हरला. ओके, तर मला सांगा, फॉर एक्झाम्पल तुम्ही इथे डेटा इन्सर्ट केला, तो डेटा तुम्ही व्ह्यू करू शकताय का बॅकएंडला जाऊन? डेटाबेस, गुगलचा जो डेटाबेस आहे, व्ह्यू करू शकताय का? No. ऍक्सेसिबल टू यू, ऑल ऑफ यू गाइस? नो ना, ऍक्सेसिबल नाही. No. तो डेटाबेस ऍडमिन आहे, तो ऍक्सेस करू शकतो. सेम एक्झाम्पल, डेटा स्टोअर आहे, अमेझॉन ऍप्लिकेशन आहे, तुमचा डेटा स्टोअर आहे. फॉर एक्झाम्पल बेसिक इन्फॉर्मेशन तुम्ही फिलअप केल्या, डेटा स्टोअर केलाय, ऍड्रेस. ओके, हे अमेझॉनचे कुठे असेल स्टोअर? सर्व्हरला स्टोअर असेल. आणि जो ऍड्रेस आहे तुम्ही बाय डिफॉल्ट सिलेक्ट होतो ज्यावेळी परचेस करता, तेव्हा एखादा प्रोडक्ट परचेस करता, बाय डिफॉल्ट तिथे ऍड्रेस फील्ड येते, न्यू करणार आहे की जो ऑलरेडी आहे तो. येस, ऑब्झर्व केले कोणी? तो डेटा रिट्राय करतो, जो काही डेटाबेस मध्ये जो व्हॅल्यू स्टोअर आहे ती रिट्राय करतो, म्हणजे तिथून फेच करतो, तिथून फेच करतो. तर फर्स्ट आपण बघू यामध्ये प्लॅटफॉर्म डिपेंडंट अँड प्लॅटफॉर्म इंडिपेंडंट. म्हणजे प्लॅटफॉर्म डिपेंडंट अँड प्लॅटफॉर्म इंडिपेंडंट. फर्स्ट प्लॅटफॉर्म डिपेंडंट. ओके, SQL सर्व्हर कुठे इन्स्टॉल केले तुम्ही? SQL सर्व्हर कोणत्या OS ला? मायक्रोसॉफ्ट. नो, OS, ऑपरेटिंग सिस्टम. Windows. विंडोज. ओके, this guy one OS plus any processor. प्रोसेसर i3 असेल, i5 असेल, कोणते, बट कोणतं OS पाहिजे? विंडोज. SQL सर्व्हर साठी. ओके, SQL सर्व्हर जे इन्स्टॉल होतं, ओके, ते प्लॅटफॉर्म डिपेंडंट आहे प्युअरली, त्यासाठी विंडोजच OS लागते. ठीक आहे, प्लॅटफॉर्म इंडिपेंडंटचे एक्झाम्पल. प्लॅटफॉर्म इंडिपेंडंट. प्लॅटफॉर्म इंडिपेंडंट, एनी ऑपरेटिंग सिस्टम प्लस एनी प्रोसेसर. एनी प्रोसेसर. द बेस्ट एक्झाम्पल आहे ओरॅकल. बेस्ट एक्झाम्पल आहे ओरॅकल. ओके, ओरॅकल ऑल्सो काय
बॅकएंड टूल आहे. एसक्यूएल सर्व्हर बॅकएंड टूल आहे. बट प्लॅटफॉर्म डिपेंडंट कोणतं आहे? विच वन इज प्लॅटफॉर्म डिपेंडंट? SQL sir. SQL server is purely platform dependent. And Oracle is platform independent. Okay. Platform independent. सध्या आपण बघणार आहे ते एसक्यूएल चे सिंटॅक्स बघणार आहेत सगळे. Oracle चे बघणार आहेत का? नाही. आपल्या ऑर्गनायझेशन मध्ये कोणतं सर्व्हर युज केले? एसक्यूएल सर्व्हर युज केले. Oracle युज केले का? नाही. Oracle चे सिंटॅक्स वेगळे, एसक्यूएल सर्व्हरचे सिंटॅक्स वेगळे. ओके, त्यामधला आपण एसक्यूएल सर्व्हर युज करणार. तर एसक्यूएल सर्व्हर हा कोणाचा प्रोडक्ट आहे? मायक्रोसॉफ्टचा आहे. मायक्रोसॉफ्ट कंपनीचा आहे. कधी डेव्हलप केला तो? येस, 1989. ओके. अँड इट इज प्लॅटफॉर्म डिपेंडंट और इंडिपेंडंट? Dependent. प्लॅटफॉर्म डिपेंडंट. Platform dependent. ओके, प्लॅटफॉर्म डिपेंडंट. तर प्लॅटफॉर्म डिपेंडंट म्हणजे काय? वन ओएस. Plus any process. Yes, any process. Any process. Okay. Then मी एक डायग्राम काढतोय, तुम्ही ड्रॉ करून घ्या तुमच्या नोटबुक मध्ये. जनरली डेटाबेस असा डिनोट. ओके. हा काय आहे? डेटाबेस आहे. सो डेटाबेस से यूज काय? टू स्टोरिंग डेटा. डेटाबेस से यूज काय? स्टोरिंग डेटा इन टेबल फॉर्मॅट. स्टोरिंग डेटा इन टेबल फॉर्मॅट. ओके. पण टेबल फॉर्मॅट मध्ये स्टोअर करण्यासाठी डेटा कुठेतरी आपण फ्रंट एंड व्हॅल्यू इन्सर्ट करतो. Yes, everyone agree with this? Yes. Okay. So consider this is front end. Front end UI. Front end. Okay. So front end application तुम्ही consider करायचे Gmail. Gmail मध्ये तुम्हाला कोणकोणते फील्ड दिसतात? फर्स्ट नेम, लास्ट नेम, सरनेम. ओके. Front end, consider Gmail application. Gmail मध्ये कोणकोणते व्हॅल्यूज आहेत? बेसिक, फर्स्ट नेम, लास्ट नेम. ओके. बाकीच्या पण फील्ड्स आहे. कन्सिडर करा, इथे एक बटन आहे सबमिट. यस, इथे कोणतं बटन आहे? सबमिट. ओके. जेव्हा तुम्ही तुमची बेसिक इन्फॉर्मेशन फिलअप करता, फर्स्ट नेम, लास्ट नेम, देन क्लिक टू द सबमिट बटन, ही व्हॅल्यू कुठेतरी बॅकएंडला स्टोअर होते. ओके, बॅकएंडला स्टोअर होते. ते तिथे कोणतं यूज केलेलं असतं? सर्व्हर यूज केलेलं असतं. ओके. हे कम्युनिकेशन असतं. कम्युनिकेशन between front end and back end. What is back end testing? Yes, what is back end testing? SQL, Oracle. is- Front end data is get successfully saved in backend database. What is back end testing? Front end data is table mapping, column mapping. Yes, in back end testing we check the table mapping column, but what exactly we check? So whatever we action perform in the front end. Data. We perform CRUD operations. Yes, we perform CRUD operation, but he basically value काय होते? हे सगळे स्टोअर कुठे होतात? data stored in database. Database store होतो successfully. Okay. So database चा यूज कशासाठी करतात? स्टोरिंग डेटा इन बॅकएंड. तर आपण फर्स्ट काय करतो?
क्रिएट करतोय. डेव्हलपर काय करतो, याचे टेबल क्रिएट करतो. ओके, टेबल्स मध्ये काय असतात, कॉलम्स आणि रो. तर फर्स्ट टेबल क्रिएट होतात, देन त्याच्यामध्ये कॉलम्स असतात, कॉलम्स मध्ये रोज असतात. रोज म्हणजे काय, रेकॉर्ड्स. ओके, इथे कन्सिडर करा या टेबलचं नाव काय असेल. मी फर्स्ट सांगतो डेटाबेस. ओके, फर्स्ट डेटाबेस सांगतो. जो जीमेलचा ऍप्लिकेशन आहे, ओके, जे जीमेल आहे त्या प्रोजेक्टचं नाव काय असेल. जीमेल कन्सिडर करा, प्रोजेक्टचं नाव काय. जीमेल लॉगिन. जीमेल लॉगिन असेल का. ओव्हरऑल एक प्रोजेक्टचं नाव, Gmail. फॉर एक्झाम्पल पेटीएम आहे. जीमेल. ओके, तर डेटाबेसचं नेम देतो. ओके, डेटाबेसचं नेम देतो. ठीक आहे, डेटाबेस नेम इज जीमेल कन्सिडर करा. ओके, डेटाबेस नेम इज जीमेल. तर डेटाबेसच्या अंडर काय असतात म्हणतोय मी, टेबल्स असतात. ओके, डेटाबेसच्या अंडर टेबल असतात. टेबल फॉर एक्झाम्पल इथे एक टेबल आहे. हा टेबल इथे काय कोणती ऍक्शन करता तुम्ही, रजिस्ट्रेशन करता. ओके, एनी युजर कॅन रजिस्टर हिअर. तर टेबलचं नाव आहे रजिस्टर. ओके, रजिस्ट्रेशन टेबल. टेबलचं नाव रजिस्ट्रेशन आहे. देन टेबलमध्ये काय असतात म्हणतोय मी, रोज अँड कॉलम. टेबल कंटेन्स Rows and columns. table contains rows and column and rows. ओके, तर इथे कॉलम आहेत ना, इथे बघा कॉलम. ही जी नावं दिसतात तुम्हाला, फर्स्ट नेम, लास्ट नेम, युजर नेम, हे कॉलम नेम आहेत डेटाबेस मध्ये, टेबल्स मध्ये. मी काय म्हणतोय, फर्स्ट नेम, देन लास्ट नेम, देन कोणती फील्ड आहे, युजर नेम. कन्सिडर करा मोबाईल नंबर एक फील्ड आहे. ओके, फर्स्ट नेम, लास्ट नेम, युजर नेम, मोबाईल नंबर. देन याच्यामध्ये प्रत्येकामध्ये एक प्रकारचा डेटा इन्सर्ट होतो का. नाही. फर्स्ट नेमची आयडेंटिटी वेगळे, येस, नेम इन्सर्ट होतं. लास्ट नेम मध्ये कॅरेक्टर्स, याच्यामध्ये पण कॅरेक्टर्स. मोबाईल नंबर मध्ये कॅरेक्टर्स अलाव आहेत का. नाही सर. थोडक्यात येस, थोडक्यात इथे प्रत्येकाचा डेटा टाईप डिफाईन केलेला आहे. फर्स्ट नेम मध्ये स्ट्रिंग और कॅरेक्टर डेटा टाईप इन्सर्ट केला जातो. देन मोबाईल नंबर मध्ये न्यूमरिक. ओके, फक्त जनरल टर्म लक्षात घ्या. मोबाईल नंबर मध्ये डेटा कोणता इन्सर्ट होतोय, न्यूमरिक. मोबाईल नंबर असतो का, कॅरेक्टर प्लस नंबर, असे नंबर अलाव आहेत का. नो. नो. No. ओके, तर ह्या जे व्हॅल्यू आहेत फ्रंट एंड मध्ये, ओके, फ्रंट एंड मध्ये कोणते, फर्स्ट नेम, लास्ट नेम, सबमिट करतो. हे व्हॅल्यू कुठे स्टोअर होतात, या डेटाबेस मध्ये स्टोअर होतात. तर डेटाबेस म्हणजे काय, द प्लेस वेअर द ऍप्लिकेशन कॅन स्टोअर अँड रीड द डेटा फ्रॉम डेटाबेस. डेटाबेस म्हणजे काय, द प्लेस वेअर द ऍप्लिकेशन कॅन स्टोअर अँड रीड द डेटा फ्रॉम डेटाबेस. ओके, सगळा डेटा कुठे सेव्ह असतो, डेटाबेस मध्ये. डेटाबेस मध्ये स्टोअर असतो. अँड वाय डेटाबेस इज इम्पॉर्टंट. एका ठिकाणीच डेटा सगळा स्टोअर होतो. फॉर स्टोरिंग द डेटा, सिक्युरिटी इज इम्पॉर्टंट. फॉर एक्झाम्पल बँकिंगच्या आपल्या अकाउंट डिटेल्स आहेत, ते अकाउंट डिटेल्स सगळ्यांना विजिबल होऊन चालतील का. नो. येस, चालेल का, येस और नो. सो अलाउ नाहीये. ओके, अलाउ नाहीये. हे झाले कॉलम्स. ओके, डेटाबेस म्हणजे काय, कलेक्शन ऑफ टेबल्स. डेटाबेस वी यूज फॉर स्टोरिंग द डेटा. आणि डेटाबेसच्या अंडर काय असते म्हणते मी, टेबल्स. टेबलच्या अंडर काय असतात, कॉलम अँड रोज. कॉलम अँड रोज. ओके, या केसमध्ये कॉलम कोणकोणते, फर्स्ट नेम, लास्ट नेम, Last name, सरनेम. username. ओके, याच्यामध्ये डेटा टाईप डिफाईन केले.
ज्यावेळी तुम्ही यामध्ये रेकॉर्ड्स टाकता, ठीक आहे, रेकॉर्ड्स इन्फॉर्मेशन फिलअप करता, नेक्स्ट करता, त्यावेळेस ते इन्फॉर्मेशन ऍक्सेप्ट करते नेक्स्ट बटन नंतर. येस. Yes. ओके. इथे डेव्हलपरनं कोणता तरी कोड केलाय, कोणता तरी कोड केलाय. आपल्याला फंक्शनॅलिटी काय माहित पाहिजे की युजरचे फर्स्ट नेम, लास्ट नेम आणि युजर नेम हा रिपिटेटिव्ह ऍक्सेप्टेबल आहे का इथे? No. हा युजर ऑलरेडी क्रिएट केलेला असेल तर डुप्लिकेट क्रिएट करतो का इथे? No. नो. ओके. पासवर्ड तुम्ही कॉम्बिनेशन मध्ये टाकू शकता. ओके. आपल्याला काय करायचंय, एक डेटाबेस बघायचंय की कसा डेटाबेस क्रिएट करतो. पण त्याच्या आधी फुल फॉर्म ऑफ एसक्यूएल. व्हॉट इज द फुल फॉर्म ऑफ एसक्यूएल? स्ट्रक्चर. Query language. Okay. Structure, query, language. So by using SQL आपण कोणकोणते ऑपरेशन परफॉर्म करू शकतो? फर्स्ट आपल्याला काय लागेल, फॉर एक्झाम्पल मल्टिपल प्रोजेक्ट्स आहेत. ओके. पेटीएम आहे, कन्सिडर करा, रेडबस आहे आणि अमेझॉन आहे. 3 प्रोजेक्ट वेगवेगळे आहेत. म्हणजे तिन्हीचा डेटाबेस एक असेल की डिफरंट असेल? फॉर एक्झाम्पल अमेझॉनचा जो डेटाबेस आहे त्याचे जे टेबल्स आहेत ते पेटीएमला चालतील का? No. नो. टोटली वेगळं आहे. येस. फर्स्ट आपल्याला काय करावं लागेल, बाय युझिंग एसक्यूएल क्वेरी वी कॅन क्रिएट डेटाबेस. ओके. फर्स्ट आपला रोल काय, डेटाबेस. बट इन ऑर्गनायझेशन नोट करून घे, इन ऑर्गनायझेशन डेटाबेस, okay, then tables, then alter, drop command. हे जे सगळ्या कमांड आहेत तुम्हाला विचारतील, आर यू क्रिएट एनी डेटाबेस और टेबल्स? नो. हे रोल कोणाचे? ऍडमिनचे आहे, डेटाबेस ऍडमिन और डेव्हलपर. हे जे स्ट्रक्चर डिफाईन करायचं आहे टेबलचं त्याबद्दल आपण अवेअर आहोत. बट हे टेबल क्रिएट करणं हा रोल कोणाचा आहे? डेटाबेस ऍडमिन और डेव्हलपरचा. इट्स नॉट अवर रोल. बट आपण अवेअर पाहिजे डेटाबेस म्हणजे काय, टेबल्स म्हणजे काय. आपण काय चेक करतो, व्हॉट इज अवर रोल इन डेटाबेस टेस्टिंग? येस. डेफिनेशन माहिती आहे तुम्हाला? Data should be stored properly or not. येस. Test. जे काही फ्रंट एंडला आपण इन्सर्ट करतोय रेकॉर्ड तोच बॅक एंडला सेव्ह होतो की नाही ते चेक करतो. म्हणजे फक्त व्हॅलिडेशन करतो. येस. व्हॅलिडेशन करतो. जो फ्रंट एंडचा डेटा आहे तो फक्त डेटा सोबत व्हॅलिडेशन करतो. त्याबद्दल त्याचे टेबल्स आहेत, जे डेटाबेस क्रिएट आहे, हा जॉब कोणाचा आहे? डेटाबेस ऍडमिन और डेव्हलपर. तर तुम्हाला इंटरव्ह्यूला क्वेश्चन विचारतात, आर यू क्रिएट एनी डेटाबेस और टेबल्स इन युअर प्रोजेक्ट? सो व्हॉट इज युअर आन्सर? No. No. Okay, so basically we are not prepare any database and tables in our project. This job is basically done by database admin or developer. But I am aware about tables and database. Clear सगळ्यांना? Yes. आपण डेटाबेस बनवतो का? No. No. Okay. No, sir. आपण डेटाबेस बनवतो. तर एसक्यूएल थ्रू आपण डेटाबेस क्रिएट करू शकतो, टेबल्स बनवू शकतो. ठीक आहे. आणि जो टेबल्स बनवलेत त्यामधला डेटा रिट्राईव्ह करता येतो आपल्याला. येस. रिट्राईव्ह म्हणजे काय? फेच करणे. रिट्राईव्ह डेटा फ्रॉम टेबल. रिट्राईव्ह डेटा फ्रॉम टेबल. मला सांगा, इथे आपण व्हॅल्यूज इन्सर्ट करतो. कन्सिडर दिस ऍप्लिकेशन, फर्स्ट नेम, लास्ट नेम, सरनेम. येस. देन नेक्स्ट. या व्हॅल्यूज टाईप करून म्हणजेच काय, व्हॅल्यूज इन्सर्ट करतो इथे आपण. येस. Yes, sir. Okay. So by using SQL, we can insert records in database. Insert records in database. Then database मध्ये जे व्हॅल्यूज आपण इन्सर्ट केले, फॉर एक्झाम्पल अमेझॉन तुम्ही ऍड्रेस फील्ड फिलअप केलंय, तो ऍड्रेस फील्ड इन्सर्ट केल्यानंतर परत अपडेट किंवा मॉडिफाय करता येतो. Yes. Yes. We can update the existing record.
Yes. So by Yes, using sir. SQL, we can update records the database. Database मध्ये जो डेटा आपण इन्सर्ट केलेला आहे तो आपण अपडेट ही करू शकतो. देन अपडेट केलेला जो तुमचा ऍड्रेस आहे, यू कॅन डिलीट ऑल्सो. डिलीट करू शकता. Yes. डिलीट म्हणजे काय? डिलीट, व्हॉट इज द डिलीट फंक्शनॅलिटी? येस, Delete Erase करू. delete the data from the table. yes, delete records the database, delete the data from database. Okay, then table create करू शकतो. मी ऑलरेडी सांगितलं. We can create tables. SQL चे यूज करून कोणकोणते ऑपरेशन परफॉर्म करतात. So we can create the database, we can retrieve the data from database, then insert records in a database, update करू शकतो, delete करू शकतो, then tables create करू शकतो. Also we create store procedure. Store procedure. तर हे सगळे टर्म डिटेल मध्ये बघणार आहोत आपण. स्टोअर प्रोसिजर पण डेटाबेस ऍडमिन बनवतो. ओके, स्टोअर प्रोसिजर. स्टोअर प्रोसिजर कोण बनवतं? डेटाबेस ऍडमिन बनवतो. बट डेटाबेस ऍडमिन बनवत असेल, आपला रोल काय असेल? एखादी स्टोअर प्रोसिजर बनवणे. आपला रोल काय? व्हॅलिडेशन करणे. बरोबर. देन नेक्स्ट वन, वी कॅन क्रिएट व्ह्यूज. ओके, टेबल्स मध्ये काय असतं? टेबल्स मध्ये आपण बघितले कॉलम अँड Rows. रोज. तर व्ह्यू पण तसा आहे, फक्त व्ह्यू पर्पज साठीच यूज करतो आपण. व्ह्यू मध्ये व्हॅल्यूज इन्सर्ट करता येते. जे ऑलरेडी आपण टेबल बनवलेत ना, त्यापासून व्ह्यू बनवतो. त्यापासून व्ह्यू बनवतो. ठीक आहे. तर एसक्यूएल चे यूज करून आपण व्हेरियस ऑपरेशन परफॉर्म करू शकतो. आपण क्रिएट करू शकतो टेबल. देन क्रिएट केला टेबल, फॉर एक्झाम्पल कस्टमरची रिक्वायरमेंट आहे फर्स्ट नेम, लास्ट नेम, मोबाईल नंबर. देन कस्टमरची रिक्वायरमेंट चेंज झाली, फर्स्ट नेम, लास्ट नेम, देन ईमेल ऍड्रेस. मोबाईल नंबर फील्ड नकोय कस्टमरला, आपण ऍक्सेप्ट करणार? Yes. येस, वी कॅन ऍक्सेप्ट. सर अल्टर यूज करतो. ओके, अल्टर कमांड. सो बाय युझिंग अल्टर we can add new column. various यूज आहेत, डिटेल मध्ये बघणार, जस्ट ओव्हरव्ह्यू देते. अल्टरचे यूज करून नवीन कॉलम ऍड करू शकतो. कोणता कॉलम मी सांगितलं आता तुम्हाला? Email ID. ईमेल आयडी. मोबाईल नंबर नको आहे फील्ड, त्याच्या जागी कोणतं पाहिजे? येस, Email ID. ईमेल आयडी पाहिजे. ईमेल आयडी. ओके, ऍड करू शकतो नवीन कॉलम. देन अपडेट करू शकतो. ओके, अपडेट म्हणजेच काय? मॉडिफाय करू शकतो. मॉडिफाय करू शकतो कॉलमचं नेम चेंज करू शकतो. और एक्झिस्टिंग जो डेटा टाइप आहे, एक्झिस्टिंग डेटा टाइप ऑफ कॉलम चेंज करू शकतो. ओके, आपण नवीन कॉलम ऍड करू शकतो. देन ऍड पण करू शकतो. आणखीन मॉडिफायच्या ठिकाणी ड्रॉप करू शकतो कॉलम, और मॉडिफाय एक्झिस्टिंग डेटा टाइप ऑफ कॉलम. ऍड म्हणजे काय? नवीन कॉलम ऍड करू शकतो. फॉर एक्झाम्पल प्रिव्हियसली क्लायंटने काय सांगितलं, एक रजिस्ट्रेशनचं पेज पाहिजे, त्यामध्ये 3 कॉलम पाहिजे. नेम, देन मोबाईल नंबर, देन ईमेल आयडी. बट आणखीन एक फील्ड पाहिजे, तर नवीन कॉलम ऍड करू शकतो. ड्रॉप म्हणजे काय? जो एक्झिस्टिंग कॉलम आहे, क्लायंटने 3 सांगितलं होतं, त्यामधले क्लायंटला एखादा नको आहे, तर तो ड्रॉप करू शकतो. देन मॉडिफाय एक्झिस्टिंग डेटा टाइप. डेटा टाइप म्हणजे काय? कोणत्या प्रकारचा डेटा इन्सर्ट करायला पाहिजे. फॉर एक्झाम्पल मोबाईल नंबर आहे आणि युजर नेम आहे, याचा डेटा टाइप काय असेल? युजर नेमचा कॅरेक्टर फॉर्मॅट मध्ये असेल. येस. आणि मोबाईल नंबरचा Numeric.
येस Numeric न्यूमरिक असेल. असेल. तो जो डेटा टाइप आपण डिफाईन केलाय ना, तो बाय युझिंग अल्टर वी कॅन अपडेट. आपण अपडेट करू शकतो बाय युझिंग अल्टर. आणखीन एसक्यूएल चे व्हेरियस ऑपरेशन आहे. ड्रॉप. जो टेबल क्रिएट केलाय तो ओव्हरऑल टेबल पण आपल्याला ड्रॉप करता येतं. वी कॅन ड्रॉप ओव्हरऑल टेबल ऑल्सो. टेबल इथे एक्झाम्पल घेतला होता रजिस्ट्रेशन. हा जो टेबल बनवलाय तो ड्रॉप पण करता येतो. ओके, ड्रॉप पण करता येईल. या सगळ्या कमांड आपण डिटेलमध्ये बघणार. जस्ट मी ओव्हरव्ह्यू देतो. देन ट्रंकेट मध्ये काय होतं, ड्रॉप अँड ट्रंकेट मध्ये काय होतं, ओव्हरऑल टेबल प्लस टेबल मधले जे रेकॉर्ड्स असतील, टेबलमध्ये काय असतात, कॉलम्स अँड रोज. टेबलमध्ये काय असतात, कॉलम अँड रोज. बट इन केस ऑफ ड्रॉप मध्ये काय होतं, कॉलम्स पण जातात आणि त्याच्यामधले रेकॉर्ड्स पण जातात. ओके, कॉलम्स पण जातात, कॉलम्स अँड रेकॉर्ड्स डिलीटेड. फॉर एक्झाम्पल, हा टेबल कोणता आहे मी कन्सिडर करायला सांगितलं होतं तुम्हाला. विच टेबल? रजिस्ट्रेशन टेबल. येस, रजिस्ट्रेशन टेबल. जे मी हा टेबल ड्रॉप करेन, ओके, हा टेबल ड्रॉप करेन, त्या त्या टेबलचं नावही जाईल आणि जितक्या लोकांनी रजिस्टर केलं होतं, फॉर एक्झाम्पल इतके रिसेंट मध्ये जे रेकॉर्ड्स इन्सर्ट असतील ते रेकॉर्ड ड्रॉप होऊन जातात, डिलीट होऊन जातात बाय युझिंग ड्रॉप. याच्या अपोजिट ट्रंकेट मध्ये काय होतं, जे कॉलम्स आहेत ते ऍज इट इज राहतात, बट रेकॉर्ड सगळे निघून जातात. ट्रंकेट मध्ये काय होतं, कॉलम्स रिमूव्ह होतात, कॉलम्स रिमेन सेम, बट रेकॉर्ड डिलीट. ट्रंकेट. तुम्हाला इंटरव्ह्यूला विचारतात व्हॉट इज द डिफरन्स बिटवीन डिलीट, ड्रॉप, ट्रंकेट. जेव्हा एक्झॅक्टली आपण क्वेरी फायर करून बघेन ना, तेव्हा तुम्हाला अंडरस्टँड होईल की ड्रॉप अँड ट्रंकेटचे यूज काय. ओके, देन फर्स्ट काय आपण क्रिएट करणार आहोत, डेटाबेस क्रिएट करणार आहोत बाय युझिंग एसक्यूएल कमांड. डेटाबेस म्हणजे काय, कलेक्शन ऑफ, व्हॉट इज डेटाबेस? collection of data. Yes, database is a collection of data that is organized in well manner. Okay, we can easily access. Okay, first check करू आपण how to create database. How to create database. तर तुम्ही database create करता का? First thing, who create the database? admin or developer. Admin or developer. Admin or developer. And what is our role as a test engineer? Validate the data. Yes, validate the Data We stored check the properly or not. validate data save or not. बाकीचे. As a test engineer, what we do in the database testing? Front-end data stored in database. Back. Yes, correct. So we are not going to create any database and tables. We just validate. And who create the database? Database admin or developer. admin or developer. Okay, so first आपण बघतोय डेटाबेस कसा क्रिएट करतात. ओके, पण तुम्हाला काय सांगायचंय, आय एम अवेअर अबाउट हाऊ टू क्रिएट डेटाबेस. तर एसक्यूएल इज सिंटॅक्स बेस्ड लँग्वेज. ओके, प्रत्येक गोष्टीमध्ये सिंटॅक्स यूज केला जातो एसक्यूएल मध्ये. ओके, फर्स्ट बघणार आहोत डेटाबेस. डेटाबेस मध्ये काय असतं, कलेक्शन ऑफ इन्फॉर्मेशन. त्यामध्ये टेबल्स पण असतात. फर्स्ट डेटाबेस. इन शॉर्ट, डेटाबेसला तुम्ही फोल्डर पण म्हणू शकता. ओके, फॉर एक्झाम्पल तुमचा मोबाईल आहे, तर मोबाईल मधला सगळा डेटा कुठे असतो सेव्ह, एक फोल्डर बनतो बॅकएंडला. येस, फाईल मॅनेजर माहिती आहे सगळ्यांना, फाईल मॅनेजर. येस, तुमचा सगळा जो डेटा आहे
फाईल मॅनेजर काय करतो, वेगवेगळ्या फाईल मध्ये मेंटेन करत जातो. येस, फॉर एक्झाम्पल तुमचा व्हॉट्सअपचा डेटा ओव्हरऑल फाईल मॅनेजरचं तुम्ही ज्यावेळी फोल्डर ओपन करता तिथे व्हॉट्सअपचा डेटा वेगळा असतो की ओव्हरऑल सगळा डेटा एकत्र असतो? व्हॉट्सअपचा सेपरेट असतो आणि त्याच्यामध्ये मग सब फोल्डर्स असतात, इमेजेस असो किंवा व्हिडिओज असे. दॅट मीन्स वेल ऑर्गनाइज मॅनेज केलेला आहे आपला डेटा, बरोबर. युजर कॅन इझिली इंटरॅक्ट. येस, तर सेम डेटाबेस मध्ये काय, डेटाबेस म्हणजे कलेक्शन ऑफ इन्फॉर्मेशन. तिथे सगळी कलेक्शन ऑफ इन्फॉर्मेशन स्टोअर केली जाते. ओके, सिंटॅक्स इज क्रिएट database name. Okay, create database name, syntax. And SQL is case sensitive language आहे की नाही? SQL is not case sensitive language, but Unix ही case sensitive language. Case sensitive language चे meaning माहिती आहे सगळ्यांना? Case sensitiveness. Yes. काय मिनिंग आहे? हे क्रिएट कॅपिटल मध्ये जरी लिहिला तरी चालेल, स्मॉल मध्ये लिहिला तरी चालेल. क्लिअर? केस सेन्सिटिव्हनेस. येस, हा क्रिएट. बट इन केस ऑफ युनिक्स मध्ये कसं आहे, जेव्हा आपण युनिक्स बघू तेव्हा तुम्हाला समजेल. युनिक्स मध्ये ऍज इट इजच लिहायचं आहे, बट इन केस ऑफ एसक्यूएल कसंही लिहिलं तरी चालतं. मी तुम्हाला डेमो मध्ये दाखवेन येते. ठीक आहे. क्रिएट डेटाबेस नेम. ओके, फर्स्ट मी टेबल क्रिएट करतो, डेटाबेस क्रिएट करतो. ही विंडो ओपन झाली, देन कंट्रोल एन. कंट्रोल एन काय होतं, एक विंडो येते. तुम्हाला जो फ्रंट एंड हा दिसतोय इथे अलाव करतो तुम्हाला एसक्यूएल सर्व्हर. तुम्ही डेटाबेस क्रिएट करू शकता, टेबल्स क्रिएट करू शकता, देन व्हेरियस ऑपरेशन परफॉर्म करू शकता. ओके, तर हे डीबीएमएस आहे, डेटाबेस मॅनेजमेंट सिस्टीम. डीबीएमएस म्हणजे काय, एक ऍप्लिकेशन आहे. ओके, मार्केटमध्ये डिफरंट डीबीएमएस आहे ऍप्लिकेशन. त्यामधला आपण एक ऍप्लिकेशन बघतोय, हा एसक्यूएल सर्व्हर. सध्या आपण काय करतोय, क्रिएट काय करतोय, डेटाबेस और टेबल? डेटाबेस. सो टेबल नाही, डेटाबेस क्रिएट करतोय. फर्स्ट डेटाबेस क्रिएट करतोय. इथे बघा डेटाबेसेस फोल्डर दिसतोय तुम्हाला इथे लेफ्ट साइडला, डेटाबेस फोल्डर. इथे एक्झिक्यूट दिसते, देन इथे ड्रॉपडाऊन मध्ये नेम दिसते तुम्हाला. ओके, तर इथे बघा डेटाबेस वरती क्लिक करतोय. ऑलरेडी डेटाबेस मी 3 क्रिएट केलेले आहेत, दिसतात तुम्हाला. हा सिस्टीम जनरेटेड आहे, डेमो, पेटीएम अँड फोन पे. हे मी क्रिएट केलेले आहेत, हे डेटाबेस क्रिएट केलेले आहेत. तर पेटीएमचा डेटा, ओके, फॉर एक्झाम्पल मी एक टेबल क्रिएट केला, जो करंट डेटाबेस मी जो यूज करतोय त्यामध्ये सेव्ह होणार. फॉर एक्झाम्पल करंट इथे तुम्हाला कोणता दिसतोय, मास्टर दिसतोय. इथे बघा ड्रॉपडाऊन मध्ये इथे मास्टर आहे. तुम्ही एखादी क्वेरी एक्झिक्यूट केली, टेबल क्रिएट केला, तर तो कुठे जाईल, मास्टर मध्ये जाईल, ना की डेमो पेटीएम मध्ये जाईल. मी फर्स्ट काय करतोय, टेबल डेटाबेस क्रिएट करतोय. सो आय वॉन्ट टू क्रिएट डेटाबेस. सो व्हॉट इज सिंटॅक्स, क्रिएट डेटाबेस, देन डेटाबेसचं नेम. डेटाबेसचं नाव काही देऊ शकता. फॉर एक्झाम्पल तुम्ही फेसबुकच्या ऍप्लिकेशन वरती काम करताय, तर डेटाबेसचं नाव काय असेल, फेसबुक. ओके, फेसबुक. देन इथे स्पेस देऊन असं एक्झिक्यूट केलं का होतं का बघा. इनकरेक्ट सिंटॅक्स नियर. येस, स्पेसेस अलाव आहेत का, स्पेसेस अलाव नाही. ठीक आहे, मी असं पण देऊ शकता, फेसबुक. इथे बघा अलाव आहे. कमांड completed successfully. So here you can check your database is successfully created. Okay, then I want to check the database is really created or not. तो डेटाबेस जो मी क्रिएट केलाय तो जो क्रिएट झालाय का नाही चेक करायचा मला. ओके, इथे दिसतोय तुम्हाला डेटाबेसेस
डेटाबेसेसच्या अंडर काय असतात? मल्टिपल डेटाबेस असतात. जो तुम्ही क्रिएट करताय तो कशाच्या अंडर येईल? डेटाबेसेसच्या अंडर येईल. ओके, डेटाबेस म्हणजे काय? मल्टिपल डेटाबेस स्टोअर्ड इन डेटाबेसेस. बट मी सध्या काय करतोय? इंडिव्हिज्युअली डेटाबेस क्रिएट केले. तर तो जो मी क्रिएट केलेला मला चेक करायचा असेल, जस्ट क्लिक टू द डेटाबेसेस, देन राईट क्लिक, देन रिफ्रेश. दिसतोय सगळ्यांना फेसबुक? येस. ओके, देन अगेन मला एक डेटाबेस क्रिएट करायचा. कोण गाईड करेल? रेडबस नावाचा डेटाबेस मला क्रिएट करायचा. क्रिएट डेटाबेस रेडबस. रेडबस. ओके, सेमीकोलन. ओके, सेमीकोलन कंपल्सरी द्यायची सवय ठेवा. विदाउट सेमीकोलन पण चालतं, बट पूर्वी जे कमांड बेस होते एसक्यूएल, ओके, हा UI दिसतोय, कमांड बेस पण होते आधी, तर तिथे एसक्यूएल मध्ये कंपल्सरी सेमीकोलन द्यायला लागू. बट ही सवय तुम्ही ठेवा. ओके, सेमीकोलन द्यायची. क्रिएट डेटाबेस रेडबस. स्पेसेस अलाव आहेत का? स्पेसेस नॉट अलाव. Incorrect syntax near. So what is our syntax? Create database name, then semicolon. Okay. तर मी इथे परत बॅक एंड जातोय. रेडबस आणि क्रिएट मी कॅपिटल मध्ये लिहितो. अलाव आहे? Yes, Why? it is not a case sensitive. Yes, it is not a case sensitive language. SQL is not a case sensitive language. Create database Redbus. Then again I am executing this command. Execute करण्यासाठी first select करा, then execute करा. Okay. So how I can check the database is created or not? Right click on database and refresh. First go to the database, select the databases, then right click. Refresh. Okay. So you can check. Yeah, Redbus under tables. मी काय म्हटलं? डेटाबेसच्या अंडर काय असतात? टेबल्स असतात. कलेक्शन ऑफ इन्फॉर्मेशन स्टोर्ड इन डेटाबेस. इथे टेबल्स दिसते तुम्हाला? येस, टेबल्स. पण सध्या मी कोणता टेबल क्रिएट केलाय का? नो. सिस्टम जनरेटेड टेबल आहे. ठीक आहे, सिस्टम जनरेटेड टेबल आहे. देन मी आता एक तुम्हाला सांगितलं होतं, जो काही तुम्ही टेबल क्रिएट करणार आहे त्यासाठी काय सिलेक्ट पाहिजे? फर्स्ट करंट डेटाबेस सिलेक्ट पाहिजे. सध्या डेटाबेस कोणता दिसतोय वरती तुम्हाला? चेक करा. मास्टर. म्हणजे फॉर एक्झाम्पल मी एखादं टेबल क्रिएट करायला गेलो, तो कुठे सेव्ह होईल? टेबल मास्टर मध्ये. बट मला हा चेंज करायचा. ओके, तर तुम्ही इथून पण चेंज करून एक्झिक्यूट करू शकता, ऑर एल्स यूज रेडबस. ओके, यूज रेडबस म्हणजे काय? एसक्यूएल सर्व्हर आहे, त्याला तुम्ही कमांड देताय, मला कोणता डेटाबेस यूज करायचा आहे? रेडबस नावाचा डेटाबेस यूज करायचा. सो अगेन सिलेक्ट दिस क्वेरी अँड एक्झिक्यूट. एक्झिक्यूट केल्यावरती इथे रिझल्ट चेक करा. ओके, चेंज काय आहे? डेटाबेस नेम चेंज झाले. येस, प्रिव्हियसली कोणता होता? Master. प्रिव्हियसली कोणता होता? Master. ओके, आता मला सांगा, डेटाबेस क्रिएट केलाय, तो डेटाबेस ड्रॉप पण करता येईल? Yes. Yes, we can drop the database also by using SQL command. The drop database syntax. Second one is drop database. SQL is syntax based language. Okay, the syntax of drop is drop database name. Okay, drop database name. So by using drop we can drop existing database. जो डेटाबेस आपण क्रिएट केलेला आहे तो डिलीट ड्रॉप करू शकतो. ओके, फॉर एक्झाम्पल मी डेटाबेस एखादा क्रिएटच केलाय, मी ड्रॉप करायचं ट्राय करतोय. ओके, इथे बघा, ड्रॉप डेटाबेस
Let's suppose YouTube. Okay. Yes. Read this error. Read this error. Because it does not. Cannot drop the database YouTube because it does not exist or you do not have the permissions. Okay, so that means it is not present in databases. Okay. Databases मध्ये प्रेझेंट आहे का? डेटाबेस मी क्रिएट केलंय का आधी? याचं मिनिंग काय? मी क्रिएट केलेलं नाही. ओके. तर फर्स्ट तुम्ही ड्रॉप कधी करू शकता? इफ डेटाबेस एक्झिस्ट. डेटाबेस एक्झिस्ट असेल then and then you can drop the database. Okay. So for आता सध्या मला रेडबस ड्रॉप करायचं. ओके. कन्सिडर दिस रेडबस. करू शकतो मी रेडबस? ओके. तर चेक करा रेडबस ड्रॉप होते का. ओके. मी एक्झिक्यूट करतोय. करू एक्झिक्यूट? Yes. Yes. Cannot read this error. Cannot drop database because it is currently in use. ओके. याचं मिनिंग काय? करंटली रनिंग जो डेटाबेस तुम्ही यूज करताय तो तुम्ही ड्रॉप करू शकत नाही. कारण का? रेडबस. फॉर एक्झाम्पल कन्सिडर द एक्झाम्पल नोटपॅड. ओके. नोटपॅड ओपन असेल. ठीक आहे. तुम्ही स्क्रीन मिनिमाइज केली अँड ट्राय टू डिलीट इट. डिलीट होतं का ते? नो. येस. कम्पॅरेटिव्हली डिलीट होतं का? डिलीट होत नाही. कारण का? करंट No. यूज मध्ये येतो. येस. एव्हरीवन इज अवेअर अबाउट दिस. ओके. तर सेम आपण आता कोणतं यूज करतोय? रेडबस यूज करतो. बट मला डेमो डिलीट करायचंय. डेमो ड्रॉप करायचंय. करू शकतो मी डेमो? राईट नाव कोणतं मी डेटाबेस यूज करतोय? Redbus. Yes. Click. Command completed successfully. बट इथे अजून डेमो दिसतोय. बट मला चेक करायचंय तो ड्रॉप झालाय की नाही. कोणती स्टेप फॉलो करणार? अगेन Refresh करो. You have to refresh. database. Then Click refresh. refresh. So here you can check database is permanently deleted. Okay. Drop. Drop म्हणजे काय? परमनंटली डिलीट करतो. ओके. डेमो. सध्या कोणता डेटाबेस रिमूव्ह केला मी? डेमो. ओके. फर्स्ट कोणती बघितली कमांड आपण? डेटाबेस क्रिएट करणे. देन सेकंड कमांड इज ड्रॉप द डेटाबेस. येस. देन थर्ड वन इज वी कॅन क्रिएट टेबल्स बाय युझिंग SQL कमांड. Okay. Table. Create table. So by using create table statement, we can create new table. And syntax is create table, table name, then column 1, data type, then column 2, data type, column 3, data type, 3 dot means n number of columns, semicolon. Okay. By using create table, you can create the table. Okay. बट जेव्हा तुम्ही टेबल क्रिएट करताय त्यावेळी डेटा टाईप कंपल्सरी द्यावं लागतं. म्हणजे जे कॉलम्स आहेत त्यामध्ये कोणत्या प्रकारची व्हॅल्यू इन्सर्ट करायला पाहिजे हे कुठे डिफाईन केलं जातं? डेटा टाईप. ओके. तर कन्सिडर आता फक्त 2च प्रकारचे डेटा टाईप कन्सिडर करा. डेटा टाईप जेव्हा मी सेपरेट टॉपिक शिकवेन तेव्हा डिटेलमध्ये सांगेन की SQL मध्ये कोणकोणते डेटा टाईप. ओके. तर कन्सिडर इथे फक्त सध्या स्ट्रिंग मध्ये कॅरेक्टर आणि व्हॅल्यू हे दोन्ही पण यूज करू शकता. दोन्ही मध्ये तुम्ही साईज देता. ओके. और एल्स varchar पण इग्नोर करा. फक्त कॅरेक्टर करा. ठीक आहे. देन मोबाईल नंबरला फील्ड कोणते? येस. न्यूमरिक आहे तो डेटा टाईप. येस. तर इथे इंटिजर पण घेऊ शकता और न्यूमरिक पण घेऊ शकता. ओके. देन मला एक टेबल क्रिएट करायचं आहे.
Okay, I want to create one table, student information, or else, okay, student information, and I want to create one table, and there are 3 columns. Okay, student name, then address and mobile number. कौन कौन से कॉलम में सांगते हैं? स्टूडेंट नेम, ऍड्रेस अँड मोबाईल नंबर. ठीक आहे. मोबाईल नंबर साठी डेटा टाइप कोणता असेल? न्यूमरिक किंवा इंट. न्यूमरिक. ओके, आपण चेक करू. ठीक आहे. क्रिएट सिंटॅक्स मध्ये काय? क्रिएट टेबल अँड टेबल नेम स्टुडंट. कॉलम मध्ये व्हॅल्यू. तुम्ही इथे कंटिन्यू पण लिहू शकता, मी तुम्हाला समजण्यासाठी लिहितो. एंटर करतो. कॉलम नेम, डेटा टाइप कॅरेक्टर ब्रॅकेट मध्ये 20, देन ॲड्रेस ब्रॅकेट मध्ये साईज देतो, देन मोबाईल नंबर डेटा टाइप इंटिजर और न्यूमरिक. ओके, सेमीकोलन. ओके, बघा एरर. यस, इनकरेक्ट सिंटॅक्स नियर मोबाईल नंबर. एरर काय? मोबाईल नंबर येस, एरर आहे, बट काय आहे? कॉमा इज मिसिंग. येस, कॉमा इज मिसिंग. देन अगेन मी सिलेक्ट करते, देन ट्राय टू एक्झिक्यूट दिस. कमांड कंप्लीटेड सक्सेसफुली. ओके, सो बाय युजिंग SQL वी कॅन क्रिएट द डेटाबेस अँड टेबल्स. तर टेबल्स कुठे क्रिएट झाला असेल? हा इथे बघा, डेटाबेस कोणता आहे? ओके, रेडबस मध्ये मी चेक करते, बट इथे टेबल आला का? येस, आला की नाही आला? नाही, रिफ्रेश नाही केलं. इथे बघा टेबल्स. येस, like डेटाबेसच्या अंडर टेबल्स असतात. ओके, टेबल्स अंडर जे जे तुम्ही टेबल क्रिएट कराल ते दिसेल. DBO डॉट स्टुडंट, स्टुडंटच आपण टेबल केलंय. DBO म्हणजे डेटाबेस. ओके, DBO डॉट स्टुडंट. देन इथे मी प्लस वरती क्लिक करतोय. कोणकोणते कॉलम होते यामध्ये? नेम, ॲड्रेस and मोबाईल नंबर. Okay, so here you can check also column name. Just click to the plus symbol. Name, address, mobile number. Name, address, mobile number, and data type character, char, and numeric. Character, char, and numeric. Okay. Then, इथेपर्यंत काही डाऊट आहे का? Yes. Any doubt, confusion? नो. सर एक विचारायचं होतं. Yes. सर, ऍड्रेस मध्ये आपण व्हेरिएबल कॅरेक्टर यूज केलाय ना, तर ऍड्रेस मध्ये सर नंबर्स पण असतात ना, म्हणजे सपोज येस, डेटा टाइप बघणार आहोत आपण डिटेल मध्ये नंतर टॉपिक. जस्ट तुमच्या अंडरस्टँडिंग साठी फक्त मी बेसिक डेटा टाइप सांगितले, कॅरेक्टर अँड न्यूमरिक. अच्छा. नाही, तोच डाऊट होता माझा, कारण आपण तिथे व्हॅरकॅर यूज करतो म्हणून. येस, बट तुम्ही अवेअर आहात व्हॅरकॅर बद्दल. ओके, बाकीचे अजून अवेअर नाही. ठीक आहे, मी डेटा टाइप सेपरेट टॉपिक शिकवेन ना, त्यावेळी तुम्हाला. अपार्ट फ्रॉम दिस आणखीन काय आहे का डाऊट? सर, ते तुम्ही 2 डेटाबेस क्रिएट केले ना, फेसबुक आणि रेडबस. येस, एका वेळेस असे 2 करता येतात आपल्याला? येस, यू कॅन क्रिएट. इथे बघा, फॉर एक्झाम्पल XYZ. ओके, इथे ही एक कमांड आहे, ही एक कमांड आहे. दिसतात तुम्हाला सेपरेट सेमीकोलन. इथे बघा, मी दोन्ही सिलेक्ट करतोय, देन एक्झिक्यूट करतोय. कमांड कंप्लीटेड सक्सेसफुली. ऍट अ टाइम किती डेटाबेस क्रिएट झाले पाहिजे? 2 झाले. इथे बघा, डेटाबेस वरती मी जातोय, देन अगेन आय रिफ्रेश इट. झाले 2 डेटाबेस क्रिएट. येस. म्हणजेच काय? बाय युजिंग SQL यू कॅन एक्झिक्यूट मल्टिपल क्वेरीज. यस, इन सिंगल टाइम.
सिंगल ओके, पण म्हणजे आपल्याला ते यूज हे द्यावं लागणार ना कमांड कुठल्या आपण ह्याच्यात बट जो यूज करायचा आहे त्यासाठी तुम्हाला यूज द्यावंच लागेल. येस, या कमांडचा मिनिंग वेगळं आहे, या कमांडचं मिनिंग वेगळं आहे, बरोबर. या कमांडचे मिनिंग काय आहे? यू कॅन क्रिएट Create. डेटाबेस, बट व्हॉट इज यूज ऑफ यूज? स्पेसिफिक कुठला आपण डेटाबेस. इफ यू वॉन्ट टू ऍक्सेस स्पेसिफिक डेटाबेस, त्यावेळी काय करणार तुम्ही? यूज डेटाबेस यूज करणार. क्लिअर इथपर्यंत? येस सर. ओके, देन एक फक्त डायग्राम नोट करून घ्या, डिटेल मध्ये आपण उद्या बघू. ठीक आहे. फर्स्ट इथे एसक्यूएल लिहा. ठीक आहे, एसक्यूएल स्ट्रक्चर क्वेरी लँग्वेज. देन वेरियस ऑपरेशन आहेत एसक्यूएल मध्ये. फर्स्ट वन येस, सगळ्यांनी डायग्राम नोट करताय ना? येस. ओके. Okay. ओके, फर्स्ट पण आहे DQL. ओके, DQL चा फुल फॉर्म आहे डेटा क्वेरी लँग्वेज. द फुल फॉर्म ऑफ DQL इज डेटा, काय सांगतोय मी? डेटा क्वेरी लँग्वेज. ओके, फुल फॉर्म ऑफ DQL इज डेटा क्वेरी लँग्वेज. ओके, तर याच्या अंडर येतं, याच्या अंडर सिलेक्ट क्वेरी. फक्त नाव लिहा सिलेक्ट. त्याचे यूज काय आहे आपण डिटेल नेक्स्ट लेक्चर मध्ये बघू. सिलेक्ट अंडर DQL काय येतं? सिलेक्ट क्वेरी, डेटा क्वेरी लँग्वेज. Then next command is DDL. Next command is DDL. DDL. Then full form of DDL is data definition language. Yes, full form of DDL is data definition language. ओके, डेटा डेफिनेशन लँग्वेज. तर इथे डिफाईन करतो आपण. ओके, स्ट्रक्चर डिफाईन करतो. आणि यामध्ये पण 4 कमांड आहेत. ओके, येस, यामध्ये पण 4 कमांड. फर्स्ट वन क्रिएट. Second one, alter. Third one, draw. Fourth one, truncate. Okay, data definition language. In detail आपण नेक्स्ट लेक्चर मध्ये बघणार, कमिंग लेक्चर मध्ये. फक्त टाइप्स लिहून घ्या, DDL अंडर कोणत्या कमांड. ओके, देन नेक्स्ट वन इज डेटा मॅनिप्युलेशन लँग्वेज. DML. DML. What is the full form of DML? Data manipulation. Yes. Data manipulation language. Okay. So data manipulation language. So याच्या अंडर पण कमांड्स आहे. Various commands comes under in DML. First one is insert. Second one, update. Third one, delete. Third one, delete. The next one is DCL, data control language. DCL, data control language.
डेटा कंट्रोल लँग्वेज. ओके. ग्रँट अँड रिवोक. याच्यामध्ये कमांड येतात ग्रँट रिवोक. फर्स्ट वन ग्रँट and second one is revoke. Okay. Then last one is TCL commands. TCL, the full form of TCL is transaction Control language. control language. Okay. Transaction control language. So there are two commands in TCL. दोन commands आहेत TCL मध्ये. First one is commit, then rollback. Save point एक आहे third one, but इतका त्याचा काही यूज होत. Commit and rollback. Commit and rollback. Yes, commit and rollback. डायग्राम झाली ड्रॉ करून तुमचे. ओके. येस. तर आपण स्टेप बाय स्टेप बघू. नेक्स्ट कमांड कशा एक्झिक्यूट. त्यामधले फक्त क्रिएट बघितले, डिफाईन करायचं बघितले, त्यामधला फक्त डेटा डेफिनेशन लँग्वेज मधला क्रिएट. बाकीच्या कमांड्स कधी यूज करतो हे डिटेलमध्ये मी नेक्स्ट लेक्चरला सांगेन.